मला वाटतं 55 ते 60 कलाकार या ठिकाणी आलेले आहेत. मी गोवेकरांच्या वतीने, गोवा सरकारच्या वतीने, समस्त गोमंतकीयाच्या वतीने आपलं खूप खूप स्वागत करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. या कार्यक्रमाला व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे मित्र संजय शेट्टी, श्रीपाद शेट्टी, IFBचे श्री कारीकर, त्याचबरोबर मॅडम निवेदिता सराफ. मॅडमने सांगितलं अशोक सराफ मामाना हिरोचा चेहरा नाही म्हणून, असं कोणी म्हणू शकत नाही. एवढी वर्ष प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करणारे श्री अशोक सराफ, मला वाटतं खरोखरच म्हणजे गोव्यातील जनता पण त्यांना खूप खूप त्यांच्यावरती प्रेम करते. त्यांचा प्रत्येक फिल्म, प्रत्येक मराठी पिक्चर आणि त्याचा कार्यक्रम गोव्यातील जनता घराघरामध्ये त्याचा कार्यक्रम सदोदित पाहते. मी ज्या पद्धतीने इफी फेस्टिवल गोव्यामध्ये साजरा होतोय गेली 18 वर्ष आणि त्याच पद्धतीने त्याची उंचीही वाढलेली आहे. मला वाटतं त्यानंतर जर फिल्म फेस्टिवल खऱ्या अर्थाने मराठी जर महाराष्ट्रापेक्षाही चांगला म्हणू शकेल आम्ही की तो संजय शेट्टी आणि श्रीपाद शेट्टी विल्सन बर्ड यांच्या वतीने गोव्यामध्ये ते साजरे करतात. त्यासाठी आणि विदाऊट यांनी म्हणजे काही मोठा गव्हर्नमेंट सपोर्ट नसताना त्यासाठी त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. कारण गेली 13 वर्ष सातत्यानं हा महोत्सव यशस्वीरित्या साजरा करणं गोव्यातील सगळ्या लोकांना म्हणजे मराठी सिनेसृष्टीतील प्रीमियर शोज आणि कितीतरी फिल्म पाहण्याचा योग त्या दोघांच्या मुळे या ठिकाणी येतोय. खरोखरच नक्कीच ते करत असलेल्या कामासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. गोव्याबाबतीत सांगायचं झालं तर गोव्याचे नामवंत कवी बाबा बोरकर यांच्या कवितेतून जर सांगायचं झालं तर आदरतिथ्याचे वर्णन माझ्या गोव्याच्या भूमीत, सागरात खेळे चांदी, अतिथ्याची आगत्याची, साऱ्या षडरसांची नांदी. खरोखरच गोव्याचा निसर्ग खूप फार फार सुंदर आहे. मला वाटतं कित्येक हिंदी मराठी फिल्म सातत्याने या ठिकाणी शूटिंग होतात. कल्चर डेव्हलप करण्याचा आम्ही प्रयत्न सातत्याने इफीमुळे करतोय. ही इंडस्ट्री या ठिकाणी फिल्म इंडस्ट्री डेव्हलप व्हावी यासाठी सातत्याने गोवा सरकारचा एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा यांचा मिळून जे जे सहकार्य पाहिजे ते सहकार्य देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कोकणी फिल्मसाठी, मराठी फिल्मसाठी सहकार्यही सरकारकडून केलं जातंय. ही फिल्म इंडस्ट्री या ठिकाणी म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात का असेना पण छोट्या प्रमाणात निसर्ग आहे. गोवा सरकार आपल्या बरोबर आहे आणि नक्कीच आपण सगळे कलाकार, फिल्म इंडस्ट्रीतले लोक जर बरोबर सगळेजण राहिलात तर मला वाटतं नक्कीच ही इंडस्ट्री या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ग्रो होऊ शकेल आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य या इंडस्ट्रीला निश्चितच या ठिकाणी असेल. गोमंतकातील ही कलाकारांची खाण आहे. या ठिकाणी दिग्गज कलाकार हे मराठी चित्रपट सृष्टीतील कित्येक कलाकार म्हणजे या ठिकाणी सातत्याने मराठी चित्रपट सृष्टीला दिलेले आहेत. त्याच्या उन्नतीसाठीही गेले कित्येक वर्ष जे आपण काम करतोय त्यामध्ये खास करून मास्टर दीनानाथ मंगेशकर कुटुंबीय, जितेंद्र अभिषेकी, आशालता बापाकर, सचिन पेळगावकर, वर्षा उजगावकर अशा अनेक कलाकारांची कितीतरी मराठी फिल्म्स, मराठी नाटकं आणि खास करून म्हणजे या ठिकाणी होत आहेत. विशेष करून मराठी नाट्यगीत, नाट्यसंगीत गोमंतकातील कलाकारांनी सदोदित उचलून धरलेलं आहे. मला वाटतं आज खास करून श्री अशोक सराफ यांना जो पुरस्कार माझ्या हस्ते दिला, मी खरं म्हणजे आज आलो होतो अशोक मामा सराफ यांना भेटण्यासाठी, खरंच त्यांचं भाषण ऐकण्यासाठी. निश्चितच मला वाटतं गोवेकरांना पण त्यांचं भाषण ऐकायला खूप खूप आवडलं असतं आणि बरेच जण त्यांनाच भेटायला आणि त्यांनाच पाहायला इथं आले होते. पण नक्कीच योगायोगानं पुढच्या वर्षी नक्कीच येणार म्हणे. पुढच्या वर्षी पुरस्कार नसली तरी त्या या म्हणजे पुढच्या वर्षी मी पण येईन. खरोखरच आपल्याला पुढच्या वर्षी त्यांना भेटायला आवडेल आणि आपणही सगळेजण पुढच्या वर्षी परत या कार्यक्रमाला येईल याची मी खात्री बाळगतो. आजच्या ह्या फिल्म फेस्टिवलमध्ये
गोमंतकातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर प्रेमानंद रामाणी यांच्यावरती आधारित ताटकणा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. डॉक्टर प्रेमानंद रामाणे हे गोव्यासाठी भूषण आहेत. गोमंत भूषण पुरस्कार डॉक्टर आलेले, डॉक्टर पण उद्या येणारा डॉक्टर मला वाटतं आज येणार होते पण डॉक्टर कार्यक्रमाला पोहोचले नाहीत. खूप म्हणजे आम्ही गोमंतकातील गोमंत भूषण पुरस्कार हा डॉक्टर प्रेमानंद रामाणे यांना दिलेला आहे. प्रख्यात न्यूरोसर्जन, गोव्यासाठी त्याचं खूप मोठं योगदान, सातत्याने दरवर्षी फ्री ऑफ कॉस्ट चेकिंग ते खास करून वर्षातनं 1-2 वेळा या ठिकाणी करतात. आणि ताटकणा हे त्यांचं पुस्तक आणि त्यावरतीच आधारित त्यांचं फिल्म आज रिलीज होणार आहे. मला वाटतं विशेष करून गोव्यातील तरुण तरुणींनी हे पुस्तक पण वाचावं आणि फिल्म पण बघावं. डॉक्टर प्रेमानंद रामाणे यांच्या आयुष्यावरती आधारित असलेलं हे फिल्म खरोखरच मला वाटतं प्रेरणादायी असेल. आजही वयाच्या 80व्या वर्षी आपला ताटकणा कसा आपण राखू शकतोय हे त्यांच्याकडून शिकावं आणि युवकांसाठी खरोखरच प्रेरणादायी आहे. आपले हेल्थ फिटनेस एवढंही ठेवत असताना दुसऱ्यासाठी प्रोत्साहन कसं द्यावं हे त्यांनी सातत्याने दाखवलेलं आहे. मी डॉक्टर प्रेमानंद रामाणे यांनाही खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या ह्या फिल्मसाठीही खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गोव्यामध्ये इफी आणण्याचं काम आमचे एक्स चीफ मिनिस्टर स्वर्गीय मनोहरभाई पर्रीकर यांनी गोव्याला 2004 साली इफी गोव्यामध्ये आणली आणि त्यानंतर इफी हे परमनंट व्हेन्यू गोवा आणि त्याचमुळे म्हणजे इफीसाठी लागणारं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही या ठिकाणी गेल्या अर्धा वर्षामध्ये उभं करू शकलो. आणि गोव्यामुळे इफीमुळे गोवा आणि गोव्यामुळे इफी असं एक खूप मोठं नाव म्हणजे देशात आणि परदेशातही आम्ही निश्चितरित्या कमवू शकलो. त्यामुळे सदोदित सातत्याने फिल्म इंडस्ट्रीसाठी लागणारी वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आम्ही सातत्याने डेव्हलप करत आहोत. सेम त्या धर्तीवरती एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा विच इज फिल्म इंडस्ट्रीसाठी सपोर्ट करणारी एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा ह्यामध्ये आम्ही यापुढेही चांगल्या पद्धतीने फिल्म इंडस्ट्री ग्रो करण्यासाठीही काम करत आहोत. विन्सन वर्ल्ड वेगवेगळे ऑर्गनायझेशनमध्ये काम करणारे विन्सन वर्ल्ड याने मराठी चित्रपट महोत्सव आयोजित करून एका वेगळ्या पद्धतीचं आयोजन गेली 13 वर्ष ते करतात. IFB ने यावेळी त्यांचं सहकार्य, IFB यांचंही मी खूप खूप अभिनंदन करतोय. आणि श्रीपाद शेट्टी आणि संजय शेट्टी यांचं गोवा सरकारच्या वतीने परत एकदा मी खूप खूप अभिनंदन करतो. अशाच पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम त्याने गोव्यामध्ये करत राहावं. गोव्यातील सिने चित्रपट सृष्टीसाठी काम करत असेल त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन. गोयच्या शब्दांनी सांगपाचें जाल्यार हांव परत एकदा संजय आणि श्रीपाद हांकां खूप खूप अभिनंदन करता. ते जे काम करीत आसा बरेचशे फावटी ते दोगूय जाण उलयत नात, स्टेजीचेर तर केन्नाच उलयनात. हांवें त्या खातीर सांगतालो की संजय तूं एकदाचें भाशण कर. ते दुसऱ्याकूच फिल्म आणि फिल्म इंडस्ट्रीतल्या लोकांक स्टेजीर हाडटात, आपूण फक्त स्टेजीर बसतात. म्हाका दिसता दोगांनी एक्टिंगूय करपाची गरज आसा. माझी रिक्वेस्ट म्हणजे मी रिक्वेस्ट करतो की दोघांनाही फिल्म मध्ये आपण ऍक्टिंग मध्ये घ्यायला पाहिजे. निश्चितरित्या चांगलं ऍक्टिंग दोघे पण करू शकतील. त्यासाठी त्यांच्यावरती आधारित एक फिल्म काढली तरीही वावगी ठरणार नाही. निश्चित त्यानेही तशी फिल्म काढावी. परत एकदा हांव मुद्दामून गोंयांत आयिल्ल्या सगळ्या फिल्मकारांचे गोंयकारांच्या वतीन तुमच्या सगळ्यांच्या वतीन त्यांचे खूप खूप अभिनंदन करता आणि शुभेच्छा व्यक्त करता. फुडले 3 दीस चलपी या गोयच्या फिल्म महोत्सवाक हांव गोंयकारांच्या वतीन शुभेच्छा दिता. आणि म्हाका दिसता आमचे समेस्त सगळे गोंयकार म्हणजे गोंयकारांक कोंकणीत जरी उलयले जाल्यार आमी मराठीत वाचप आणि मराठी पिक्चर पळोवप हे खूप आवडटा. आणि गोंयकार त्या खातीर मराठी चित्रपट पळोवपा खातीर म्हणजे
हे ताळयो कित्याक म्हणलं खबर आसा, मराठी मातशी कमी कळटा, कोंकणी चड कळटा. आनी आमकां आमच्या भाशेंत उलयना तोपर्यंत आमकां आपल्यापण दिसना. आणि ते खूप बरें दिसलें की आमकां मराठी पिक्चर पळोवपा खातीर खूप आवडटा आणि आमी सगळे जाण मराठी पिक्चराचो आस्वाद खूप बऱ्या पद्दतीन घेतले फुडले 3 दीस सगळे जाण. आणि म्हाका आपल्या सगळ्या कलाकारांना बघितल्यानंतर वाटलं की संजय आणि श्रीपादने आपला गेट टुगेदर इथं ऑर्गनाईज केलाय की काय. मला तसंच वाटायला लागलं की सगळ्या महाराष्ट्रातील कलाकारांना इथं एक चांगल्या पद्धतीचा ह्या गोवा फिल्म फेस्टिवल मध्ये आपण एक चांगला गेट टुगेदर या ठिकाणी आयोजित केला. नक्कीच परत एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मराठी चित्रपट सृष्टीसाठी गोवा सरकारच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय गोमंतक. धन्यवाद सर. मराठी चित्रपट सृष्टीतील लोक